मशरूम, 1 कांदा आणि 1 टोमॅटो बारीक चिरलेला, 3 मोठे चमचे सुक्या खोबऱ्याची पावडर, 2 चमचे मालवणी लाल मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी हळद, 1 चमचा तेल तापलेला आहे. कांदा घालूया. थोडासा मीठ, फुल गॅसवर आता कांदा परतून घेऊया. कांदा लालसर झालेला आहे. टोमॅटो घालूया. टोमॅटो घातल्यावर पण फुल गॅसवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अधूनमधून असं मिक्स करत राहायचं, नाही तर कांदा करपून जाईल. कांदा आणि टोमॅटो छान ब्राऊन झालेले आहे. यात मसाले घालूया. हळद, मालवणी लाल मसाला, गरम मसाला मिक्स करूया. मसाला घातल्यावर छान परतून घेऊया एकदा. मसाला घालून 1 ते 2 मिनिटे झालेली आहे. थोडंसं पाणी घालूया, जेणेकरून मसाला करपणार नाही. गॅस आता मीडियमवर केलेला आहे. अजून थोडं पाणी. मशरूम्स घालूया. मशरूमचे तुकडे करून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ. व्यवस्थित एकदम मिक्स करूया. मशरूम्सना मसाल्याने सगळ्या साईड्सनी कोट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यात आपण आता पाणी घालणार नाही आहोत, कारण की मशरूम्समध्ये आधीच पाणी असतं. थोड्या वेळाने मशरूम्स पाणी सोडायला लागेल. मशरूम्स मसाले छान परतून घेतलेले आहेत. हे आता आपण मीडियम गॅसवर असेच ठेवून देणार आहोत. अधूनमधून परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला खालती करपणार नाही. हे बघा, मशरूम्स पाणी सोडायला लागलेलं आहे. हे आता असंच ठेवून देऊया आणि अधूनमधून मिक्स करत राहूया. मशरूम्स घातल्यावर जवळजवळ 5 मिनिटे झालेली आहे. मशरूम्सनी बऱ्यापैकी पाणी सोडलेलं आहे. परतत राहायचं आपल्याला अधूनमधून. मशरूम्स घातल्यानंतर 10 मिनिटे झालेली आहे. थोडंसं पाणी घालूया. खोबऱ्याची पावडर, मिक्स करूया. मशरूममध्ये सर्व साहित्य घालून झालेले आहे. आता थोडा वेळ अजून शिजवूया आपण. सुकं खोबरं घातल्यावर 3 मिनिटे झालेली आहे. मशरूम्सला शिजायला जास्त वेळ लागत नाही. मशरूम घातल्यानंतर आपण जवळजवळ 12 ते 13 मिनिटं शिजवलेलं आहे. भाजी रेडी आहे.